वैशाली तरी इकडे इकडे बस मला तुझ्याशी थोडं बोलायचंय. बस ना. वैशाली काय चाललंय? एका घरात राहून आपण एकमेकांशी बोलत नाही आहोत. गप्प राहून सगळे व्यवहार करतोय. वैशाली मला खूप त्रास होतोय. म्हणजे मागच्या आठवड्यात आपलं जे काही झालं त्याविषयी पुन्हा एकदा बोलावं असं नाही वाटत तुला? श्रीकांत, त्यावेळी तूच बोलत होतास, आजही तूच बोल. मी फक्त ऐकायचं काम करते. आणि हे बघ, तुला माझ्यावरती जे आरोप करायचे असतील ना ते कर तू. माझ्या वागण्याचा स्वतःच्या मनाला जो अर्थ लावायचा असेल तो लाव. मला मान्य आहे मी त्यावेळेला जरा जास्त बोललो. वैशाली, अविनाश मांडकेला तू जाऊन भेटलीस हे ऐकल्यावर स्वतःवर ताबाच नाही राहिला.